नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेऊयात संवाद सुपरफास्ट. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या मोठ्या विजयानंतर काल नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा दिल्लीत पार पडला. सेलिब्रिटी नेते आणि अनेक महत्त्वाच्या व्यक्तींच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. अनेक पाहुणे असताना देखील राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना पाचव्या रांगेतील जागा दिल्यामुळे पवारांनी या शपथविधी सोहळ्याकडे पाठ फिरवली. दरम्यान शपथग्रहण सोहळ्यानंतर आज मुंबई शेअर बाजाराने उसळी घेत 40,000 आकडा पार केला आहे. लग्नवरातीत घोड्यानं लाथ मारल्यानं एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अंजन गावात हा प्रकार घडला आहे. किसन वाघमारे यांच्या घरी लग्न होतं. लग्नासाठी घोडा आणण्यात आला होता, मात्र घोडा नाचत असताना बिथरला आणि त्याने अनिल गायकवाड यांना जोराची लाथ मारली आणि यामुळे गायकवाड खाली कोसळले. त्यांना तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. पुणे शहरात घरफोडीचं सत्र सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे. हडपसर विमानतळ चंदननगर धनकवडी या ठिकाणी झालेल्या घरफोडीमध्ये सुमारे 4 लाखांचा ऐवज चोरून नेल्याचं उघडकीस आलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हे घरफोडीच्या घटना सुरूच आहेत, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. सोन्याचे दागिने, लॅपटॉप, मोबाईल सोबतच रोख रक्कम चोरून नेण्यात आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून चोरट्यांचा शोध घेण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे. सध्या सगळीकडेच दुष्काळी परिस्थिती आहे, मात्र अशात पुण्यात मात्र रस्त्यावर पाणीच पाणी पाहायला मिळालं. अनेकांना पाऊस पडलं की काय असं वाटलं, मात्र हा सगळा प्रताप होता महापालिकेचा. काल मध्यरात्रीपासून विमाननगर भागात वॉल फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलंय. काल रात्री 11:30 पाणी वाहत असल्याचा दावा स्थानिकांनी केलाय. तक्रार देऊनही लवकर पाऊल न उचलल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलंय. दरम्यान सकाळी मात्र ही पाण्याची गळती रोखण्यात आल्याची माहिती आहे. 32 वर्षांपूर्वी ताटातूट झालेल्या 2 बहिणींची पुण्यामध्ये भेट झाली आहे. यातील एक बहीण स्वीडनमध्ये चांगलं आयुष्य जगत आहे, तर दुसरी मात्र पुण्यातील बुधवार पेठेत वेश्या व्यवसाय करत आहे. खूप वर्षांपूर्वी एक महिला पुण्यात वेश्या व्यवसाय करत होती. त्यावेळी मुलींचा सांभाळ करणं शक्य नसल्यानं तिनं स्वीडनच्या दाम्पत्याला एक मुलगी दत्तक दिली, तर एक पुण्यातील वेश्या व्यवसायात ओढली गेली. दरम्यान स्वीडनमधली मुलगी नेहाही आपल्या आईच्या शोधार्थ पुण्यात आली. दरम्यान तिच्या आईचा मृत्यू झाल्याचं समोर आलं आणि तेव्हाच आपली बहीण आहे हे तिला कळलं आणि त्या बहिणीची भेट झाली आहे. दरम्यान या भेटीनंतर दोन्ही बहिणींना अश्रू अनावर झाले. दरम्यान आता डीएनए चाचणी केल्यानंतरच या खरंच एकमेकांच्या बहिणी आहेत का हे स्पष्ट होईल. औरंगाबादमध्ये कूलरचा शॉक बसल्यानं 5 वर्ष चिमुरड्याचा मृत्यू झालाय. रैयान अन्सारी असं मृत चिमुकल्याचं नाव आहे. औरंगाबादमधील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर इस्तियाक अन्सारी यांचा तो मुलगा होता. बुधवारी रात्री कूलरचं बटन बंद करत होता, याचवेळी शॉक लागून रैयानचा मृत्यू झालाय. दरम्यान रमजानच्या महिन्यात रैयानचा असा मृत्यू झाल्यानं शहरात मोठी हळहळ व्यक्त होत आहे. उन्हाळा कडक होत चाललाय, तसा धरणातील पाणीसाठाही कमी होतोय. पवना धरणामध्ये आता केवळ 20% पाणीसाठा शिल्लक राहिल्याची माहिती पाटबंधारे विभागानं दिली आहे. हा पाणीसाठा 15 जुलैपर्यंत पुरेल अशी माहिती आहे. दरम्यान जर मान्सून लांबणीवर पडला तर मावळसह पिंपरी चिंचवडकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. दरम्यान पिंपरी चिंचवड महापालिकेनं पाणी कपात सुरू केली असून पवना धरणातून 10% कमी पाणी सोडण्यात येत आहे. पुण्यातील गरवारे पुलाखाली एकानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. बुधवारी सायंकाळी 4:30 हा प्रकार समोर आला आहे. दरम्यान यातील मयताची ओळख पटली नसून या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू आहे. मात्र अशा पद्धतीनं गरवारे पुलाखाली लटकलेला मृतदेह पाहून बघ्यांची एकच गर्दी उसळली होती. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. ताज्या घडामोडींसाठी संवाद लाईव्ह टीव्हीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा. संवाद लाइव टीवी आपला विश्वास आपलं चॅनल.